नमस्कार, मी अजित चव्हाण. पीक पाणी मान्सून स्पेशलमध्ये आपलं स्वागत. राज्यामध्ये सध्या कपाशीचं क्षेत्रफळ वाढतंय, मात्र कापूस उत्पादन करताना हवामान, पाणी आणि योग्य नियोजनही तितकंच गरजेचं आहे. तेव्हाच हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. नगदी पीक असल्यानं मागील 10 वर्षात शेतकरी मोठ्या प्रमाणात कपाशीकडे वळू लागलाय. मात्र हे पीक घेताना तज्ञांकडून कोणताही सल्ला मिळत नसल्याची खंत शेतकऱ्यांकडून व्यक्त होतीये. कोणती पिकं घ्यायला पाहिजे तेव्हा तुमची जमीन काळा उठे लाल प्रकारची हे अशा प्रकारची जमीन आहे, काहीतरी मार्गदर्शन व्हायला पाहिजे. बी कोणतं वापरायचं, अगर खत कोणतं वापरायचं, औषध कोणतं वापरायचं हे कोणी सांगत नाही, काही नाही. काळ्या कसदार आणि पाणी धरून ठेवलेल्या जागेत कापसाचं उत्पादन चांगलं येतं, त्यामुळे हलक्या जमिनीत हे पीक घेण्याचा मोह टाळण्याचा सल्ला कृषी तज्ञांनी दिलाय. हलक्या आणि मध्यम जमिनीमध्ये पावसाच्या भरवशावरती न घेता ज्यांना पाणी देण्याची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी अशा जमिनीचा वापर करावा. शिवाय कपाशीची लागवड ही नेहमी पारंपरिक पद्धतीनं केली जाते, त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. यासाठी आधुनिक पद्धतीने लागवड करणं गरजेचं आहे. चांगल्या प्रतीचं बियाणं, आधुनिक लागवड पद्धती, पाणी आणि खताचं योग्य नियोजन केल्यास कपाशीपासून हमखास उत्पन्न नक्कीच मिळेल. मात्र हे पांढरं सोनं मिळवण्यासाठी काळ्या आणि कसदार जमिनीचा आग्रह धरायलाच हवा. लक्ष्मीकांत रुईकर, झी मीडिया, बीड. भात हे राज्यामधलं ज्वारीच्या पिकाखालोखाल दुसरं महत्वाचं तृणधान्य, मात्र गेल्या 10 वर्षात या पिकाची स्थिर उत्पादकता. कोकणात मान्सून चांगला सक्रिय झालाय. गेल्या 2-3 दिवसात चांगला पाऊस झाल्यानं आता पेरणी आटोपून बळीराजा उखळणीच्या कामांना लागलाय. पेरणी केल्यानंतर आता शेतात भात लावणीसाठी उखळणी सुरू आहे. मात्र भाताचं उत्तम आणि दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी त्याची लागवड आधुनिक पद्धतीनं करणं गरजेचं आहे. पाण्यानुसार भाताच्या गरवा, निमगरवा आणि हलवार अशा वाणांची निवड करावी. पेरणीनंतर 1 आठवड्यानं त्यानंतर गरजेनुसार रोपवाटिकेची बोडणी करावी किंवा पेरणीनंतर 2 दिवसात तणनाशकांचा वापर करावा. तणनाशक वापरताना रोपवाटिकेत ओलावा असणं गरजेचं आहे. शेतीची मशागत केल्यानंतर 10 टन शेणखत किंवा कंपोस्ट किंवा चिखळणीच्या वेळी 10 टन गिरीपुष्पाचा पाला शेतामध्ये गाळावा. म्हणजेच भात शेतीला सेंद्रिय खताचा पुरवठा होऊन जमिनीचा पोत सुधारतो आणि त्याचबरोबर नत्रांचा अधिक पुरवठा होतो. 1 गुंठा रोपवाटिकेच्या क्षेत्राला 250 किलो शेणखत, 1 किलो कल्पतरू सेंद्रिय खत, 1 किलो नत्र, 400 ग्रॅम स्फुरद आणि 500 ग्रॅम पलाश याप्रमाणे द्यावं. तसंच रोप लावणीसाठी काढण्यापूर्वी रोपवाटिकेस प्रति 40 चौरस मीटर प्रमाणे 2 किलो डाय अमोनियम फॉस्फेट द्यावं, त्यामुळे रोपांच्या मुळास उपटताना इजा होत नाही. लावणीपूर्वी 100 ते 150 किलो कल्पतरू सेंद्रिय खत, 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद, 50 किलो पालाश प्रति हेक्टरी भात शेतास द्यावं किंवा हेक्टरी 33 किलो सुफला 15-15-15 द्यावं. लावणीनंतर 30 दिवसापर्यंत शेतातील पाण्याची पातळी 2 ते 3 सेंटीमीटर इतकी ठेवावी. नंतर फुटवा येण्याच्या कालावधीपर्यंत 5 ते 10 सेंटीमीटर पर्यंत पाण्याची पातळी स्थिर ठेवावी. वापसा आल्यानंतर पाणी दिल्यानं उत्पादनात वाढ होते. सध्या कोकणात पावसानं चांगली सुरुवात केली आहे. रात्री पाऊस आणि दिवसभर उघडीप मिळत असल्यानं शेतीच्या कामांना वेग आलाय, त्यामुळे बळीराजा आनंदी आहे. पेरणी ह्या वेळेला लेट झालेले आहे, 8-15 दिवस तरी असं लेट झालेलं आहे शेतीची कामं. आणि आता जरा पाऊस हा रात्रीचा पडायला लागल्यामुळे जरा शेतीच्या कामाला वेग आलाय. पेरण्या होऊन आता उकळीची कामं चालू झालेली आहेत. मात्र हे वातावरण रोग आणि किडींच्या वाढीसाठी पोषक आहे. खोडकिडा, गादमाशी, तुडतुडे, निळे भुंगेरे, लष्कराळी, खेकडे यांच्या व्यतिरिक्त करपा, शेंडे करप्याचाही प्रादुर्भाव पिकाला होण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे शेतकऱ्यांनी यासाठी वेळीच उपाययोजना केल्यास भाताची उत्पादकता वाढण्यास नक्कीच मदत होईल. प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी. जमिनीचा पोत खराब, त्यातच खडकाळ जमीन असल्यानं पाण्याचं दुर्भिक्ष, मात्र अशातही त्याच्याकडे होती दुर्दम्य इच्छाशक्ती. आणि याच इच्छाशक्तीच्या बळावर जळगावमधल्या एका शेतकऱ्यानं 20 गुंठ्यामध्ये रंगीत शिमला मिरची घेतली. पाहूयात या शेतकऱ्याची यशोगाथा. एरंडोल तालुक्यातील उमरे या छोट्याशा गावात राहणारे हे आहेत समाधान पाटील. पाटील यांच्याकडे तशी मुबलक शेतजमीन, मात्र पाण्याअभावी सारी शेती ओसाड. पाण्याचा हा तुटवडा भरून काढण्यासाठी त्यांनी 3.25 कोटी लिटर क्षमतेची 2 शेततळी खोदली आणि याच पाण्यावर ते आता विविध पिकं घेऊ लागले. यंदा तर त्यांनी वर्कस जमिनीवरही उत्कृष्ट शिमला मिरचीचं भरघोस उत्पादन घेतलंय. अवकाळी पावसानं राज्याला झोडपलं तेव्हाही त्यांची पिकं तग धरून राहिली आणि ही किमया साधली ती पॉलीहाऊस या आधुनिक तंत्रज्ञानामुळे.
बंदिस्त शेती असल्यामुळे नैसर्गिक आपत्तीचाही त्याच्यावर काही फारसा परिणाम होत नाही आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न रोगराई कमी येते. कमी जागेत कमी पाण्यावर जास्त उत्पन्न घेणं आपल्याला सहज शक्य होतं. त्यांच्या या रंगीत शिमला मिरचीला हॉटेल व्यवसायात मोठी मागणी आहे, त्यामुळे त्यांच्या मिरचीला प्रति किलो 100 रुपये इतका दर मिळतोय. आतापर्यंत माझं 4.5 लाखापर्यंतचं उत्पन्न झालेलं आहे आणि अपेक्षित उत्पन्न 10 ते 12 लाख रुपये मला 20 गुंठ्यातून मिळणार आहे. शेती परवडत नाही असं म्हणून सरकारच्या नावानं बोटं बोलणाऱ्यांसाठी समाधान पाटलांची ही आधुनिक शेती म्हणजे मार्गदर्शक वाट आहे. शासनाकडूनही अशा शेतकऱ्यांना मोठं अनुदान उपलब्ध करून देण्यात येतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं आधुनिक व्हायलाच हवं. विकास भदाणे, झी मीडिया, जळगाव. आणि पीक पाणी मान्सून स्पेशल मध्ये आज आपण फोन कॉल्स सगळ्या शेतकरी बांधवांच्या आमंत्रित करणार आहोत. आज आपण बोलणार आहोत आंतरपिकांबद्दल, कुठली आंतरपिकं घेतली पाहिजे, कशी त्याची लागवड करावी. डॉक्टर एस आर भोंडे आपल्याला या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतील. आपल्या नाशिकच्या स्टुडिओमध्ये ते आहेत. 1800-221-0 आमचा टोल फ्री क्रमांक आहे. थेट आपण प्रश्न विचारा डॉक्टर भोंडेना. पहिला फोन आलेला आपल्याला प्रताप शिंदे बोलतायत, दत्ता शिंदे बोलतायत, माफ करा दत्ताजी, थेट प्रश्न विचारा डॉक्टर भोंडेना. आपण ठीक आहे आंतरपिकासाठी बोलत होतो मी. जी बोला. हा आता आंतरपिकाला आमच्याकडे सरकी लागवड आहे. आता सरकी मध्ये ठिबक वर आमची 5 फुटाचा अंतर आहे. हा तर मध्ये आंतरपीक कोणतं घ्यावं म्हणलं. बरं विचारूया आता आपण डॉक्टर भोंडे, काय आंतरपीक त्यांनी घ्यावं, कुठल्या पिकामध्ये आहे आपलं आपलं कापूस आहे सर त्यांचा. कापूस आहे, 5 फुटाचं अंतर आहे. 5 फुटाचं अंतर आहे कापूस मध्ये का. जी हॅलो भोंडे साहेब, कापूस त्यांनी लावलाय 5 फुटाचं अंतर आहे, काय आंतरपीक घ्यायचं आपल्याला. कापूस पिकामध्ये आपल्याला भुईमूग, सोयाबीन, चवळी, मूग, उडीद ह्यासारखी आंतरपिकं घेता येतात. जी चांगल्या प्रकारे त्याचा दुहेरी फायदा आपल्याला होतो आणि शक्यतो आपण सोयाबीनची लागवड केली आंतरपीक म्हणून तर ते अधिक फायदेशीर ठरेल. पावसाळा उशिरा होतो आहे त्याच्यामुळे सोयाबीन पिकाची लागवड आपल्याला फायदेशीर ठरू शकते. असेच आणखी भरपूर प्रश्न फोन कॉल्स आपल्याला येत आहेत, मात्र एका ब्रेकची वेळ झाली. 1800-221-0 आमचा टोल फ्री क्रमांक आहे. आपण थेट प्रश्न विचारा डॉक्टर भोंडेना. एका ब्रेक नंतर पीक पाणी मान्सून स्पेशल मध्ये लगेचच परत. पीक पाणी मान्सून स्पेशल मध्ये स्वागत पुन्हा एकदा आपलं. शेतकरी बंधू कोकाट आहेत आपल्याबरोबर. कोकाटे साहेब थेट प्रश्न विचारू शकता आपण डॉक्टर भोंडेंना. हॅलो नमस्कार, थेट प्रश्न विचारा कोकाटे साहेब. सर आपल्याला डाळिंब मध्ये कोणती कोणती आंतरपीक घ्यावी, त्यामुळे नेमाटोड वाढत नाहीत. अच्छा डाळिंब मध्ये काय होत नाही. आता आपल्याला माहित आहे की नाही डाळिंबामध्ये आपल्याला जी पिकं घ्यायची आहेत आंतरपिकं, जी त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की डाळिंब पिकाला पूरक असलेली आणि ह्या आपल्या पिकाला ज्या पिकांपासून फायदा होईल अशी म्हणजे द्विदल वर्गीय पिकं आपल्याला घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये चवळी, गवार, काही ठिकाणी ढेंच्यासुद्धा आपल्याला घेता येतो, अशी पिकं घ्यायची. आणि ज्या ठिकाणी निमॅट्रोडचा किंवा अशी जो याच्यावरती तेल्या रोगाचा प्रादुर्भाव वगैरे होतो किंवा सूत्रकृमीचा प्रभाव ज्या भागामध्ये आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी झेंडूचं आंतरपीक जर डाळिंब बागेमध्ये जर घेतलं देशी झेंडूचं तर ते अधिक फायदेशीर ठरेल. पण आपण आता जी लागवड नवीन केलेली आहे त्यामध्ये चवळी, भुईमूग, गवार अशासारखी आणि वाटाणा, हरभरा यासारखी पिकं सुद्धा आपल्याला घेता येतील. काही ठिकाणी जो कांद्याचा भाग आहे, कांदा उत्पादन होतो त्या ठिकाणी आपण उन्हाळी कांदा घेण्याचा प्रयत्न करायचा. खरीपामध्ये मात्र कांद्याचं पीक डाळिंबा बागेमध्ये घेऊ नये, कारण त्यामुळे काही रोगराईची समस्या जास्त येण्याचा संभव असतो. सर जळगावहून पुढचे आपले शेतकरी बंधू आहेत, चौधरी बोलतायत. चौधरीजी नमस्कार, थेट प्रश्न विचारा आपला. हॅलो नमस्कार चौधरी साहेब, थेट प्रश्न विचारा. म्हटलं सर आता मला 4x2 आम्ही कापूस पीक पेरा केलाय, त्यामध्ये आम्हाला आंतरपीक कोणतं घ्यायचं ते माहिती पाहिजे. सर 4x2 पेरा आहे त्यांचा, काय आंतरपीक घेता येईल. कुठल्या पिकाचा पेरा केलाय. कपाशी. नाही मला प्रश्न नीट नाही कळलेला आहे, कुठलं पीक घेतलेलं आहे. कपाशीच आता पीक लावलाय आम्ही, 4x2 पेरा केलेला आहे.
कपाशी लावलेला आहे. हा हा, 4x2 चा पेरा केलाय, पण त्यामध्ये आंतरपीक आहे. तुमचं पीक कुठलं आहे, तुमचं घेतलेलं मूळ पीक कुठलं आहे, मुख्य पीक? कपाशी लागवड झालेली आहे. कपाशी त्यांनी कपाशीचं पीक त्यांनी कपाशीची लागवड झालेली आहे ना? हो, तर त्या मधल्या जागेमध्ये मधला जो जागा आहे त्यामध्ये आता आपण सोयाबीनचं पीक घेऊ शकता. सोयाबीन, उडीद, मूग, चवळी आणि गवार ही पिकं सोयाबीनमध्ये आपल्याला घेता येतील आता, कारण लागवड आपली कपाशीची झालेली आहे, त्यामुळे आपल्याला कमी कालावधीचीच पिकं तिथे घ्यावी लागतील. अगदी खरं सर. पुढचा फोन आपल्याला येतोय, नामदेव बोलतायत. नमस्कार नामदेवजी, थेट प्रश्न विचारा आपला. बोला सर. मी हळदीचं बेड मारले सर, त्याच्यामध्ये 3-3.5 फुटाचं अंतर आहे. टीव्हीवरचा आवाज ऐकू नका नामदेवजी, थेट प्रश्न विचारा आपण. हळदीचं बेड मारलेलं मी 4-3.5 फुटाचं अंतर आहे हळदीच्या याच्यामध्ये तासामध्ये. बर, तर त्याच्यामध्ये अंतर पीक कोणतं घेऊ शकतो सर? विचारूया आपण. हायब्रिड ज्वारी सर, हळदीचं पीक त्यांनी लावलं आहे. कुठलं आहे पिकाचं मला क्लिअर. हळद लावली आहे सर त्यांनी. हळद लावलेली आहे जी. हा, हळद पिकामध्ये तुम्ही जे कमी कालावधीचे असतात म्हणजे कोथिंबीर, मेथी अशा सारखे पिकं घेता येतील, किंवा मग कोबी सुद्धा आपल्याला घेता येते. भाजी पालेभाज्या आपल्याला घेता येतील हळदीच्या पिकामध्ये. फक्त ज्या पिकाला फारसं रोगराईचं प्रमाण येणार नाही यासाठी काळजी घ्यावी लागेल की हळदीच्या पिकावरती जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा आपल्या पिकावरती सुद्धा फवारणी ही केली गेली पाहिजे. पण ही पिकं जेव्हा काढायला तयार होतात विक्रीसाठी तेव्हा मात्र थोडंसं काळजी घेऊन त्याचवेळी हळदीवरती फवारणी करणार नाही ही काळजी घ्यायची आपण. बाकी भाजीपाल्याची पिकं तुम्हाला हळदीच्या पिकामध्ये सुरुवातीला चांगल्या प्रकारे घेता येतील. अगदी सर, आपल्याला भरपूर शेतकरी बंधूंचे फोन येत आहेत, आणखी फोन कॉल्स आपण शेतकरी बंधूंचे घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेचच परतूयात पीक पाणी मान्सून स्पेशल मध्ये. विनायक पवार आमचे पुढचे शेतकरी बंधू प्रश्न विचारतायत. विनायक राव, थेट प्रश्न विचारा डॉक्टर भोंडेंना आपण. नमस्कार सर. मी 1 एकर आले या पिकाची लागवड केलेली आहे. बर, तर त्या पिकामध्ये मला आंतरपीक एखादं सुचवा जे माझ्या आल्याला पूरक असेल आणि जे माझं उत्पन्न पण वाढवण्याला मदत करेल. जी, उत्तर घेऊयात आपण. कांदा पीक हे दुसऱ्या पिकांमध्ये खरं म्हणजे आंतरपीक घेतात, कारण ह्या पिकाचं मूळ अंतर कमी असल्यामुळे. पण तरी सुद्धा या पिकाच्या बांधांवरती जिथे जागा असेल तिथे आपण कोथिंबीर किंवा काही ठिकाणी मिरचीची सुद्धा लागवड शेतकरी करतात. पण मिरची पुढे चालते कांदा पीक निघाल्यानंतर सुद्धा. आता कांदा पीक हे मिरची आणि कांदा आल्याच्या बाबतीत त्यांचा प्रश्न होता. त्यांनी आलं त्यांनी घेतलंय सर शेतामध्ये. अद्रकची लागवड केली त्यांनी 1 एकर. आल्यामध्ये तुम्ही आल्याची लागवड केलेली आहे जी. आल्याच्या पिकामध्ये आपल्याला फारशी आंतरपिकं घेण्यासाठी स्कोप नसतो, कारण सावली या पिकाला आपण देत असतो. तरी सुद्धा कोथिंबीर, मेथी किंवा कमी कालावधीत येणाऱ्या पालेभाज्या आपण आल्याच्या पिकामध्ये घेऊ शकतो. शक्यतो ह्या ठिकाणी कोथिंबीरचं पीक आपण जर घेतलं पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मेथीचं पीक घेतलं तर ते फायदेशीर ठरतं. अगदी खरं सर, आंतरपीक घेणं म्हणजे खरं तर अगदी हा जाता जाता शेवटचा प्रश्न मला एक विचारावं असं वाटतं. काय सांगाल शेतकरी बंधूंना, आंतरपीक घेणं किती गरजेचं आहे? कारण शेती जास्त परवडणारी आणि जास्त आर्थिक फायदा असणारी करायची असेल तर आंतरपीक किती महत्वाचं आहे? आंतरपीक पद्धतीचा एक मूळ फायदा म्हणजे जागेचा जास्तीत जास्त वापर होतो. अगदी खरं. कमी कालावधीची पिकं आपण घेतो जोपर्यंत जमीन दुसऱ्या पिकाच्या खाली येत नाही किंवा तिथला अन्नद्रव्यांचा जो वापर आपल्या मूळ पिकाला होत नाही. आणि हे एक दुसऱ्याला पूरक असणारे पिकं असल्यामुळे दुप्पट फायदा आपल्याला होऊ शकतो. शिवाय याच्यामध्ये जी रिस्क आहे ती कव्हर होते, कारण एखाद्या पिकाचं जर काही काही कारणाने नुकसान झालं तरी दुसरं पीक आपल्याला काही ना काही मोबदला किंवा फायदा मिळून देतं, उत्पादन मिळून देतं. आणि आंतरपीक पद्धतीने जमिनीचा जो पोत आहे तो टिकून राहतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याचमुळे आंतरपीक घेताना आपण हा नेहमी विचार करत असतो की ह्या पिकापासून जमिनीमध्ये काही भर पडली पाहिजे आणि त्यासाठी द्विदल जे पिकं आहेत म्हणजे डाळवर्गीय पिकं आहेत यांचा प्रामुख्याने आंतरपिकामध्ये आपण वापर करतो. त्यामध्ये चवळी, मूग, भुईमूग
वाटाणा हरभरा ह्या सगळ्या प्रकारची पिकं आपण घेत असतो. खरंय सर, आणि या सगळ्यामुळे एक प्रकारे आर्थिक फायदा शेतकऱ्याला होत असतो, आर्थिक संपन्न शेतकरी होतो. सर, आज आपण आलात, आमच्या शेतकरी बंधूंशी बोललात, त्यांना मार्गदर्शन केलं, आपले खूप खूप आभार. पीक पाणी मान्सून स्पेशलमध्ये दररोज अशाच वेगवेगळ्या विषयांवरती तज्ज्ञांशी आपली बातचीत आम्ही करत राहू. उद्या पुन्हा भेटूयात ताज्या बातम्यांसाठी. पाहत राहा झी 24 तास, राहा एक. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.